सर्वांना मनापासून दिवाळीच्या मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. परंतु आज दिवाळी सण साजरा करत असताना इतका मोठा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं म्हणजे आधी थोडा कोरडा दुष्काळ होता, उन्हाळ्यात पाण्यासाठी थोडी ताणाताणही झाली, धावपळही झाली. परंतु या पावसाळ्यामध्ये इतका पाऊस, मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये मी एवढा पाऊस आजपर्यंत बघितला नाही. इतका पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आजही धरणं, नद्या, नाले, विहिरी ओव्हरफ्लो झालेल्या आहेत. एक मात्र गोष्ट निश्चित की यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे 100% शेतकऱ्याचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मका कापून पडला होता, कापूस या ठिकाणी वेगळी सुरू होती. सगळ्याच पिकाच्या बाबतीमध्ये म्हणजे काही 1% सुद्धा पीक शेतकऱ्यांच्या घरामध्ये हातामध्ये यायला लागलं नाही. हे खरं म्हणजे अतिशय दुर्दैव आहे. पाऊस खूप होतो आहे, पण त्याचं नुकसान त्यामुळे एवढं मोठं होतं आहे की ते आता शब्दामध्ये सांगण्यासारखं नाही आहे. शासनाने पंचनामे करण्याचे आता आदेश दिलेले आहेत. आज उद्या दिवाळी झाली की सगळे अधिकारी कर्मचारी, कारण निवडणुकीमुळे तेही सगळे बिझी होते, व्यस्त होते. आता 2-3 दिवसामध्ये सगळे पंचनामे करायला सुरुवात होईल. जेवढी शक्य आहे तेवढी जास्तीत जास्त मदत केंद्र शासन, राज्य शासनातर्फे या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.